मसूर पुलाव ही एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे जी चवीला खूप मस्त होते आणि खूप झटपट बनते, घरच्याच कमी साहित्यांमध्येही बनते। त्यामुळे तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून पहा। अशाच नवनवीन रेसिपीसाठी डिलिशियस मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहत आहात डिलिशियस मेजवानी आणि आज आपण बनवणार आहोत मसूरचा पुलाव। त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूयात। इथे आपण 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी अख्खा मसूर स्वच्छ धुवून घेतलेला आहे। फोडणीसाठी आपल्याला लागणार आहेत जिरे, 2 मीडियम साइजचे बारीक चिरलेले कांदे, इथे 2 तमालपत्र, 2 मिरे, 2 हिरवी विलायची आणि दालचिनी घेतली आहे। 1 मीडियम साइजचा बारीक चिरलेला टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट, बिर्याणी मसाला, हळद आणि मीठ। इथे आपण कुकर गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया। दोन ते 3 टेबलस्पून तेल घातलं आहे मी इथे। आपलं तेल तापलं आहे, आता आपण यामध्ये जिरे घालून घेऊया। जिरे छान फुलले की आपल्याला त्यामध्ये दालचिनी घालायची आहे, तमालपत्र, मिरे घालून घेऊ आणि हिरवी विलायची घालायची आहे आपल्याला। हे थोडं छान परतून घेऊ आपण आता। आता आपण यामध्ये कांदा घालून घेऊया। कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। आपला हा कांदा आता भाजून झाला आहे। आपण यामध्ये आता बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया। टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। इथे आपला टोमॅटो छान मऊ झाला आहे। आपण आता घालून घेऊया आलं लसूणची पेस्ट। ती छान परतून घ्यायची आहे, जेणेकरून आलं आणि लसूणचा जो उग्रपणा आहे तो कमी होईल। 1 मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। आलं लसूणची पेस्ट परतून झाली आहे। आता आपण यामध्ये घालून घेऊया बिर्याणी मसाला। थोडीशी हळद घालायची आहे आणि हे आता आपण परतून घेऊया। या बिर्याणी मसाल्यामुळे आपल्या पुलावला मस्त टेस्ट येते आणि बिर्याणी मसाला थोडासा तिखट असल्यामुळे आणि आपण याच्यामध्ये खडा मसाला घातल्यामुळे आपल्याला बाकीचं तिखट घालायची काहीच गरज नाही आहे। इथे आपला हा मसाला छान परतून झाला आहे। आता आपण यामध्ये तांदूळ आणि मसूर घालून घेऊया। जर तुम्ही हा पुलाव वरती शिजवणार असाल पातेल्यात तर अर्धा ते 1 तास मसूर भिजत ठेवा, ज्यामुळे आपला अख्खा मसूर जो पटकन शिजेल। मी हा पुलाव कुकरमध्येच करत असल्यामुळे इथे मसूर भिजवून घेतलेले नाही आहेत। आपल्याला हा तांदूळ 1 मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे, त्यामुळे तांदूळ हा एकसारखा चांगला गरम होतो आणि मग आपण यामध्ये पाणी ॲड करूया। आपला तांदूळ चांगला गरम झाला आहे। आता यामध्ये आपण पाणी घालू। 3 वाट्या पाणी घातलं इथे। आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊया। मीठ मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला।
हाय फ्लेमवर आता एक उकळी काढून घेऊ। एक उकळी आल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे। पाण्याला चांगली उकळी आली आहे। आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया। हाय फ्लेमवर 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला आणि मीडियम फ्लेमवर 1 शिट्टी घेणार आहोत। इथे आता 4 शिट्ट्या होऊन कुकर थंड झाला आहे। आता आपण खोलून पाहूया आपला पुलाव कसा झाला आहे। मस्त सुगंध येत आहे आणि सुगंधावरूनच कळतंय आपला पुलाव किती चविष्ट झालेला आहे ते। आपण आता हा पुलाव सर्व करून घेऊया। तुम्हाला माझी ही पुलावची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा। आणि हो, डिलिशियस मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत घरी राहा आणि सुरक्षित राहा।